तुळजाभवानी मातेचा चैत्र पौर्णिमा उत्सव आहे। मंदिर 3 दिवस दर्शनासाठी 22 तास खुलं राहणार आहे। 30 मार्च ते 3 एप्रिल मध्ये दरम्यान 22 तास मंदिर खुलं असेल। 30 मार्च ते 3 एप्रिल चैत्र पौर्णिमा उत्सव आहे आणि या उत्सवाच्या निमित्तानं दर्शनासाठी मंदिर 22 तास खुलं राहणार आहे। तुळजाभवानीचं मंदिर 22 तास खुलं राहणार आहे। 30 मार्च ते 3 एप्रिल दरम्यान मंदिर खुलं असेल। चैत्र पौर्णिमा उत्सवाच्या निमित्तानं हा निर्णय घेण्यात आलेला आहे। मंदिर 3 दिवस दर्शनासाठी 22 तास खुलं ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे। चैत्र पौर्णिमा उत्सव आहे आणि त्यानिमित्तानं हा निर्णय घेण्यात आलेला आहे। मंदिर प्रशासनानं हा निर्णय घेतलेला आहे। मंदिर 3 दिवस दर्शनासाठी 22 तास खुलं राहणार आहे।